नमस्कार. मी एस बी पवार, ITI सातारा ई लर्निंग क्लासमध्ये आपलं स्वागत आहे. आजपासून आपण एका नवीन सिस्टीमला सुरुवात करणार आहोत. ती म्हणजे फ्युएल सप्लाय सिस्टीम फॉर पेट्रोल इंजिन. म्हणजे पेट्रोल इंजिनच्या फ्युएल सप्लाय सिस्टीमविषयी आपण माहिती घ्या. पेट्रोल इंजिनच्या फ्युएल सप्लाय सिस्टीमचं कार्य काय, तर सक्शन स्ट्रोकच्या वेळी कंबशन चेंबरमध्ये योग्य प्रमाणात इंजिनच्या गरजेनुसार हवा व पेट्रोल यांच्या मिश्रणाचा पुरवठा करणं. म्हणजे डिझेल इंजिन आणि पेट्रोल इंजिनच्या फ्युएल सप्लाय सिस्टीममध्ये हा बेसिक फरक आहे. पेट्रोल इंजिनच्या फ्युएल सप्लाय सिस्टीममध्ये हवा आणि पेट्रोल यांचं मिश्रण हे सक्शन स्ट्रोकच्या वेळीच पुरवलं जातं. त्यामुळं सक्शन स्ट्रोकच्या वेळीच हे मिश्रण तयार करून इंजिनच्या गरजेनुसार पुरवणं हे पेट्रोल इंजिनच्या फ्युएल सप्लाय सिस्टीमचं कार्य. आता हे कसं पुरवायचं, त्यावरून पेट्रोल इंजिनच्या फ्युएल सप्लाय सिस्टीमचे दोन प्रकार पडतात. त्यापैकी पहिला प्रकार आहे तो ग्रॅव्हिटी फीड फ्युएल सप्लाय सिस्टीम. ग्रॅव्हिटी फीड म्हणजे गुरुत्वाकर्षण. म्हणजे गुरुत्वाकर्षण शक्तीनं पेट्रोलचा पुरवठा होतो, त्याला ग्रॅव्हिटी फीड फ्युएल सप्लाय सिस्टीम असं म्हटलं जातं. ही सिस्टीम 2 चाकी पेट्रोल वाहनांवरील इंजिनवर वापराते. पेट्रोलचा पुरवठा ग्रॅव्हिटीने म्हणजेच गुरुत्वाकर्षणाने होतो, म्हणून त्याला ग्रॅव्हिटी फीड फ्युएल सप्लाय सिस्टीम असं म्हटलं जातं. इंजिनपेक्षा पेट्रोल टँकची लेवल ही वर असते. सर्वसाधारणपणे आपण सर्व 2 व्हीलर्स म्हणजे 2 चाकी वाहनावर बघतो, इंजिन खाली येतं आणि इंजिनच्या बरोबर वर ही पेट्रोलची टाकी असते. त्यामुळे टाकीतून पेट्रोल ग्रॅव्हिटीने म्हणजे गुरुत्वाकर्षण शक्तीनं खाली इंजिनपर्यंत आपोआप येतं, म्हणून याला ग्रॅव्हिटी फीड फ्युएल सप्लाय सिस्टीम असं म्हणतात. शेजारील आकृतीत आपल्याला ही सिस्टीम दिसते. 1 नंबर आहे तो पेट्रोल टँक की ज्यामध्ये पेट्रोल साठवलेलं असतं, जे इंजिनपेक्षा वर आहे. तिथून पेट्रोल ग्रॅव्हिटीनं म्हणजे गुरुत्वाकर्षण शक्तीनं कार्बोरेटरपर्यंत येतं आणि कार्बोरेटरमध्ये हवा आणि पेट्रोल यांच्या मिश्रणाचं तयार करून ते इंजिनला पुरवलं जातं. दुसरी फ्युएल सप्लाय सिस्टीम ती म्हणजे फोर्स फीड फ्युएल सप्लाय सिस्टीम. ही सिस्टीम 4 चाकी वाहनांवरील पेट्रोल इंजिनवर वापरते. इंजिनपेक्षा पेट्रोल टँकची लेवल ही खाली असते, त्यामुळे पेट्रोल खेचण्यासाठी इथं स्वतंत्र पंपाची आवश्यकता असते किंवा गरज असते. सर्वसाधारणपणे 4 चाकी वाहनांवर इंजिन हे फ्रंट साईडला येतं, पेट्रोल टँक ही बॅक साईडला सुरक्षित ठिकाणी फिट केलेली असते. त्यामुळे इंजिनची लेवल आणि टँकची लेवल ही जवळजवळ सारखी किंवा त्या टँकची लेवल ही इंजिनपेक्षा खाली असते. त्यामुळं साहजिकच टँकमधील पेट्रोल खेचून घेण्यासाठी एक स्वतंत्र पंप त्यासाठी आवश्यक असतो. शेजारील आकृतीत आपल्याला दिसतोय 1 नंबरने फ्युएल टँक दाखवलेला आहे, 3 नंबरने फ्युएल पंप जो टँकमधील पेट्रोल खेचून घेतो, 4 नंबरने फिल्टर जो पेट्रोल गाळून पुढं पाठवतो आणि 2 नंबरने दाखवलेला आहे तो कार्बोरेटर आहे जो इंजिनच्या गरजेनुसार हवा आणि पेट्रोल यांचे मिश्रण तयार करून इंजिनला पुरवत असतो. त्याचाच डायग्रॅम दाखवलेलं इथं की फ्युएल टँकची लेवल ही कार्बोरेटर किंवा इंजिनपेक्षा खाली आहे, त्यामुळे टँकमधील पेट्रोल खेचून तो फ्युएल पंप 3 नंबरचा दाखवलेला आहे तो घेतो आणि 2 नंबर कार्बोरेटरकडे पाठवतो आणि कार्बोरेटर हवा आणि पेट्रोल यांचे मिश्रण तयार करून ते इंजिनला पुरवत असतो. या पद्धतीनं पेट्रोल इंजिनच्या फ्युएल सप्लाय सिस्टीममध्ये या 2 सिस्टीम वापरात आहेत. आता या पेट्रोल इंजिनच्या फ्युएल सप्लाय सिस्टीममध्ये कोणकोणते पार्ट येतात त्या पार्टची आपण माहिती घेणार आहोत. पहिला पार्ट आहे 1 नंबर फ्युएल टँक. इंजिनसाठी आवश्यक पेट्रोलचा साठा करणं हे फ्युएल टँकचं कार्य आहे. दुसरा पार्ट येतो तो फ्युएल पंप. फ्युएल टँकमधील पेट्रोल खेचून ते कार्बोरेटरकडे पाठवणं हे फ्युएल पंपाचं कार्य. 3 नंबर येतो फ्युएल फिल्टर. हा काय करतो, फ्युएल टँकमधून खेचलेले पेट्रोल गाळून कार्बोरेटरकडे पाठवणे म्हणजे पेट्रोल गाळणं हे फ्युएल फिल्टरचं कार्य. चौथा पार्ट येतो कार्बोरेटर. पेट्रोल इंजिनच्या फ्युएल सप्लाय सिस्टीम मधील हा
महत्त्वाचा पार्ट आहे. त्याचं कार्य इंजिनच्या गरजेनुसार हवा आणि पेट्रोल यांचं योग्य प्रमाणात एक जिन्सी मिश्रण म्हणजे त्याला होमोजिनियस मिक्सचर असंही म्हटलं जातं, ते तयार करून इंजिनला पुरवणं हे कार्बोरेटरचं कार्य आहे. आता यामधील फ्युएल सप्लाय सिस्टीम मधील पहिला पार्ट फ्युएल टँक. फ्युएल टँकची आकृती आपल्याला इथं दिसते. त्यामध्ये संपूर्ण फ्युएल टँकची आकृतीत वेगवेगळे त्याचे भाग दाखवलेत. 1 नंबर बॅफल्स म्हणजे जो अडथळा आहे की टाकीमध्ये असलेलं पेट्रोल, एक गाडी उलट कशीही चालत असताना पेट्रोल एक आदळू नये टाकीवर, त्याला मध्ये अडथळे असावेत म्हणून हे बॅफल्स दिलेले आहेत, ते 1 नंबरने दाखवलेले आहेत. 2 नंबर आहे ती फिलर कॅप आहे की ज्यामधून पेट्रोल भरलं जातं. या फिलर कॅपलाच व्हेंट होल दिलेलं असतं की जेणेकरून टाकीमधील पेट्रोलवर वातावरणातील हवेचा दाब राहावा. ही व्यवस्था त्या व्हेंट होलमुळे केलेली असते. 3 नंबर हा संपूर्ण फ्युएल टँक दाखवलेला आहे. 4 नंबर आहे तो ड्रेन प्लग की त्या टाकीतील सर्व पेट्रोल आपल्याला कधी काळी काढायचंच असेल तर तो 4 नंबर ड्रेन प्लग दाखवलेला आहे. 5 नंबरना फ्युएल लाईन ट्यूब म्हणजे फ्युएलची पाईप दाखवलेली आहे की तिथून पेट्रोल खेचून इंजिनला पुरवलं जातं. ही सगळी व्यवस्था फ्युएल टँकमध्ये केलेली असते. याशिवाय 4 चाकी वाहनांवर फ्युएल गेज हा स्वतंत्र दिलेला असतो. म्हणजे टाकीतील पेट्रोलची लेवल किती आहे हे समजण्यासाठी फ्युएल गेज दिलेला असतो की ज्यामुळं ड्रायव्हरला टाकीतील फ्युएलची लेवल समजते. अशा पद्धतीनं हा पेट्रोल इंजिनचा फ्युएल टँक, त्याची आकृती आणि त्यातील भागांची नावं आपण पाहिली. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपले YouTube चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.